Hello dear friends. Today we are going to discuss on the English workshop on page number 2 of your English textbook. Right after the poem 1.1, It's a Small World, written by Richard M. Sherman and Robert B. Sherman. So let's get started with the first question, which is Sing the Song. मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नातून आपणास ही कविता योग्य चालीवर योग्य आवाजातील चढउतारासह गाण्यास सांगण्यात आलेली आहे. त्यामुळं हा प्रश्न लिहिण्यासाठी नसून ही कविता गाण्यासाठी सांगण्यात आलेला असल्यामुळं आपण तो स्किप करूया अँड लेट्स गो टू द सेकंड क्वेश्चन. नोट डाऊन पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम. ॲड वन मोर रायमिंग वर्ड टू ईच पेअर. या प्रश्नामधून आपल्याला कवितेत आलेल्या यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या निवडून लिहायला सांगण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर या यमकाच्या जोडीला जुळू शकणारा आणखी एक शब्द आपणास त्या ठिकाणी जास्तीचा लिहायला सांगण्यात आला आहे. मग आता पाहूया आपण याचं उत्तर काय आहे. या प्रश्नाचं उत्तर पहिली जोडी टीयर्स, फियर्स आणि त्याला जोडून आपण एक शब्द नवा ॲड केलेला आहे इयर्स. तर मग होईल टीयर्स, फियर्स, इयर्स. नंतर शेअर, अवेअर आणि आपण त्याला जोडलेला शब्द आहे केअर. होईल शेअर, अवेअर, केअर. नेक्स्ट आहे सन, वन आणि त्याला जोडून आपण शब्द घेऊया गन. आफ्टर दॅट डिव्हाइड, वाईड आणि त्याला जोडून ॲडजॉइनिंग वर्ड आपण निवडूया हाईड. मग काय होईल डिव्हाइड, वाईड, हाईड. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन सोडवायला सांगण्यात आलेला आपण पूर्ण केलेला आहे. लेट्स गो टू द थर्ड क्वेश्चन नाव. गेस अँड डिस्कस द मीनिंग ऑफ द फॉलोइंग लाईन्स. या ठिकाणी काही कवितेच्या ओळी देण्यात आलेल्या आहेत आणि ह्या ओळींचा अर्थ आपल्याला अंदाज लावून तर्क लावून त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी सुचवण्यात आलेलं आहे. तर मग या ओळी कोणत्या आहेत ते पाहूया. पहिली ओळ आहे इट्स अ वर्ल्ड ऑफ लाफ्टर. हे जग हास्याचं आहे. फ्रेंड्स, वी लाफ when we get happy. In our life, many happy moments come. Someone tells us a joke or a funny story. Sometimes something funny or hilarious incidents happen and we laugh. Sometimes our dreams come true and we become happy. So, I think poet has written that it's a world of laughter. म्हणजेच या जगामध्ये आनंदाचे अनेक क्षण आपल्या जीवनात येत असतात. त्याचबरोबर कधीकधी आपण एखाद्याने सांगितलेल्या विनोदावर, एखाद्याने सांगितलेल्या गोष्टीवरती खूप हसतो आणि मग अशा वेळेला हा आनंद आपण एकमेकांशी शेअर करत असतो. म्हणून कवीला अशी कल्पना सुचली असेल की हे जग हास्याचं आहे. या जगामध्ये असे अनेक प्रसंगाला आनंदी असणारे अनेक लोक पाहायला मिळतात. सो द पोएट हॅज रिटन दॅट इट्स अ वर्ल्ड ऑफ लाफ्टर. द नेक्स्ट लाईन इज A world of tears. This line tells us about the sad people around us. When we get unhappy or sad, we cry. And when we cry, our tears roll out from our eyes. Many times, such sad incidents happen in our life, so the poet mentions this fact as a world of tears in the poem. आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक दुःखद प्रसंगांना देखील सामोरं जावं लागतं. मग अशा वेळी असे दुःखाला तोंड देणारे अनेक लोक या जगामध्ये आहेत हे सांगण्यासाठीच कवीने या ठिकाणी या ओळीचा वापर केला आहे. द नेक्स्ट लाईन इज इट्स अ वर्ल्ड ऑफ होप्स. धिस लाईन शोज दॅट देर आर सो मेनी पीपल हू आर होपफुल ॲज वेल ॲज ॲम्बिशियस. दे विश टू लिव्ह अ सक्सेसफुल अँड हॅपी फ्युचर लाईफ. या जगामध्ये अनेक लोक आशेवरती जगत असतात. त्या लोकांच्या जीवनात कष्ट असतात, वेदना असतात, त्रास असतो आणि ते ह्या आशेवरती जगत असतात की कधीतरी माझे चांगले दिवस येतील, कधीतरी मला यश पाहायला मिळेल, कधीतरी माझ्या जीवनात येत्या काळामध्ये आनंदाचे दिवस, आनंदाचे क्षणसुद्धा मला अनुभवायला मिळतील. द नेक्स्ट अँड द लास्ट लाईन इज अँड अ वर्ल्ड ऑफ फियर्स. फ्रॉम दिस लाईन वी कम टू नो दॅट मेनी पीपल आर लिव्हिंग ऑलवेज अंडर थ्रेट ऑफ समथिंग लाईक फेल्युअर, डेंजर्स, sadness, anxieties, and natural calamities or depressions. They are always afraid of these fearful things. या जगात प्रत्येकजण भीती किंवा दडपणाखाली वावरत असतो. मग ही भीती वेगवेगळ्या गोष्टींची असू शकते. त्यामध्ये ही भीती अपयशाची असू शकते, एखाद्या धोक्याची असू शकते, दुःखाची असू शकते
अस्वस्थतेची असू शकते, एखाद्या नैसर्गिक संकटाची असू शकते किंवा निराश हताश होण्याची सुद्धा असू शकते, नैराश्याची देखील असू शकते. म्हणूनच या ठिकाणी कवी सांगतोय आपल्याला की हे जग भीतीचं सुद्धा आहे. लेट्स गो टू द फोर्थ क्वेश्चन, अँड दॅट इज द पोएम सेज अँड अ स्माइल मीन्स फ्रेंडशिप टू एव्हरी वन. गिव्ह एक्झाम्पल्स ऑफ अदर ॲक्शन्स or gestures that mean the same in all parts of the world. Give 3 examples of gestures or actions that have a specific meaning only in certain regions. One such example would be the thumbs up sign. या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की जगामध्ये मैत्रीचं चिन्ह म्हणून स्माईलकडं पाहिलं जातं. म्हणजेच जेव्हा आपण अनोळखी व्यक्तीला भेटत असतो त्यावेळी स्माईल करतो, आणि स्माईल ही एक अशी भाषा आहे की जी जगातल्या प्रत्येक माणसाला कळते. कुणी आपल्याकडं पाहून स्माईल केली याचा अर्थ त्याला आपल्याशी मैत्री करण्याची इच्छा आहे असा त्याचा अर्थ होतो. मग अशा अनेक प्रकारचे जेस्चर्स किंवा हावभाव किंवा हातवारे हे जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये कॉमनली वापरले जातात. मग अशाच काही भागांमध्ये जे एकमेकांशी संवादासाठी वापरले जाणारे जेस्चर्स असतात किंवा ॲक्शन्स असतात किंवा कृती किंवा हातवारे किंवा हावभाव जे काही असतील, तर त्या अशा 3 कुठल्याही उदाहरणांवरती आता आपल्याला चर्चा करायची आहे. मग त्यापैकी एक उदाहरण म्हणून त्यांनी इथं सांगितलेलं आहे आपणास थम्सअप. जेव्हा अंगठावरती केलेला असतो तर ते साईन आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कशासाठी असतं ते? तर ते आपण शुभेच्छा देण्यासाठी वापरतो किंवा बऱ्याचदा आपण पुढच्या व्यक्तीने केलेल्या चांगल्या कामासाठी सुद्धा आपण त्याचं कौतुक म्हणून आपण अंगठावर करत असतो. मग अशा प्रकारची आणखी कोणती सायन्स? What other signs are there? So let us see. Number 1, to touch someone's feet. आता बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पाया पडण्याचा संस्कार आपण सगळेजण जाणतोच. मोठ्या व्यक्तींना त्यातून आपण रिस्पेक्ट देत असतो. कशासाठी असतो हा? तर त्याचं उत्तर आहे टू शो रिस्पेक्ट फॉर द एल्डर पीपल. त्यानंतरचं दुसरं साईन म्हणून आपण पाहूया टू वेव आवर हँड्स, म्हणजे आपले हात आपण हलवत असतो. वी मेक यूज ऑफ दिस साईन टू से गुड बाय टू समवन. त्यानंतर आपण तिसरं एक साईन पाहूया आपण, जे 3 उदाहरणं आपणास सांगण्यात आलेले त्यापैकी तिसरं, द थर्ड वन इज टू हग समवन थ्राईस. 3 वेळा एखाद्याला मिठी मारणे. टू विश विथ लव ऑन स्पेशल ओकेजन्स लाईक बर्थडेज ऑर फेस्टिवल्स. समटाइम्स वी सेलिब्रेट बर्थडेज ॲज वेल ॲज वी गिव्ह विशेस टू आवर नियरली पीपल ऑन व्हेरियस फेस्टिवल्स लाईक ईद, लाईक दशहरा, लाईक दीपावली. अजून एक तुम्हाला त्याच्यासाठी जास्तीचं पण साईन मी सांगतोय. द फोर्थ एक्झाम्पल इज मेक अ स्पेशल पोज बाय टचिंग अ थंब अँड अ फर्स्ट फिंगर. आपल्या हाताला असलेला जो अंगठा आहे त्याच्या बाजूचं बोट आणि अंगठा आपण एकत्र आणतो आणि एक विशेष अशी मुद्रा तयार करतो. कशासाठी असते ती? टू शो दॅट द थिंग इज लुकिंग ब्युटिफुल अँड नाईस. एखादी गोष्ट खूप सुंदर दिसत असेल, छान दिसत असेल, तर अशा वेळी आपण अशा प्रकारची मुद्रा तयार करतो आणि त्या मुद्रेमधून आपण सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही खूप छान दिसत आहात किंवा तुमचा ड्रेस खूप सुंदर आहे किंवा तुम्ही जे करत आहात ती कृती खूप छान आहे. ओके, लेट्स गो टू द फिफ्थ अँड लास्ट क्वेश्चन, अँड दॅट इज द फॉलोइंग सेंटेन्सेस वेअर हर्ड इन अ स्कूल ऑन द फर्स्ट डे. यूज these expressions to prepare simple conversations between 2 or more speakers. You may use the same expressions more than once and add your own lines. Form pairs or groups and present the conversations in the classroom. या ठिकाणी आपणास सांगण्यात आलेलं आहे ते म्हणजे शाळेमध्ये पहिल्या दिवशी जेव्हा मुलं एकत्र येत असतात तर त्यांच्यामध्ये काही संभाषणं होत असतात. ते एकमेकांसोबत आपल्या भावभावना शेअर करत असतात. दे कम्युनिकेट विथ इच अदर ऑन व्हेरियस इश्यूज. आणि त्यामुळंच त्यांच्या ह्या संभाषणामध्ये किंवा त्यांच्या या संवादामध्ये काही वाक्य वापरण्यात येतात. त्यातल्या काही ओळी या ठिकाणी आपल्याला टेक्स्टबुकमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यांचा वापर करून आपल्याला काही संवाद तयार करायला सांगण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपणास 3 प्रकारचे संवाद लिहायचे जे की खाली मेन्शन करण्यात आलेले आहेत की राईट डाऊन 3 ऑफ द कन्व्हर्सेशन्स यू हॅव प्रिपेअर्ड, प्रेझेंटेड ऑर हर्ड. म्हणजे तुम्ही तयार केलेले ते असू शकतील, तुम्ही सादर करू पाहताय किंवा तुम्हाला सादरीकरण करायचं आहे असे ते असू शकतात. त्याचबरोबर तुम्ही ऐकलेले देखील संवाद असू शकतात. मग असे 3 संवाद आपल्याला लिहायचेत आणि हे संवाद लिहित असताना आपल्याला या ठिकाणी काही वाक्य देण्यात आलेले आहेत, त्यांची मदत आपल्याला घ्यायची आहे. तर त्यामुळं आता आपण पाहूया द फर्स्ट कॉन्व्हर्सेशन बिटवीन 2 बॉयज.
आपण इमॅजिन करायचं आहे की दोन मुलं बोलत आहेत आणि त्या दोघांना आपण काहीतरी काल्पनिक नावं देणार आहोत. हिअर आय हॅव गिवन these नेम्स ॲज आकाश अँड अभय. Akash says, "Hi, how are you, Abhay?" Abhay says, "I am fine, and how are you, Akash?" Akash says, "I am also fine and very much excited too. It's nice to be back in school." Abhay says, "I am so glad to see you and all our classmates." Akash says, "I am also feeling the same. Let's go to our classes now." Abhay says, "Sure." Let us see the second situation. Here, the two names of the boys are Sarthak and Omkar. Sarthak says, "Hello Omkar, how are you?" Omkar says, "Fine. How did you spend your holiday?" Sarthak says, "I had been to my uncle's place. Me and my mother went there and enjoyed a lot. What about you?" Omkar says, "We went to Mahabaleshwar in the vacation with my family. We had so much fun together." Let us see the third situation where a strange girl comes on the ground and she is completely new there and she wants to know something about her classroom. So let's see the conversation between this new girl and the regular student. Nutan says hello. Swara says hello. Nutan says, "I'm new here. My name is Nutan. And what's yours?" Swara says, "I'm Swara. Are you in 7th F class?" Nutan says, "Yes, but I don't know where the classroom is. I am completely new here. Shall you help me to find it?" Swara says, "Sure, come with me and feel comfortable. I am going there." Nutan says, "Thank you so much." So friends, that's all for now. I hope this video will be useful for you to understand how to solve the questions from that English workshop. So it's time to stop now. Shall meet in our next period some another day with some another interesting topic. Till then, bye bye and take care.